राज्यात ओमायक्रॉनबरोबरच कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने याबाबत परिस्थिती पाहून सरकार लवकरच महत्त्वाचा निर्णय घेणार असल्याची माहिती पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाच्या वेळी आदित्य ठाकरे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितलं की सध्याची स्थिती फारशी गंभीर नसली तरी कोरोनाची रुग्णसंख्या झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे प्रत्येकानंच काळजी घ्यायला हवी. गर्दी टाळणे आणि मास्कचा वापर अनिवार्य आहे. सध्या नाताळनिमित्त शाळा महाविद्यालयांना सुट्टी आहे, मात्र पुढील काळात शाळा महाविद्यालय सुरू ठेवायची की नाही त्याचा निर्णय परिस्थिती पाहून घेतला जाईल, असंही आदित्य ठाकरे म्हणाले. ते पुढे म्हणाले की काही मुलांनी 2 वर्षात शाळा पाहिलेलीच नाही अशी स्थिती आहे, याचे आपल्याला निश्चित दुःख आहे, पण आरोग्य ही आपली प्राथमिक गरज असल्याने काही निर्णय घ्यावे लागतात. हा आठवडा गेल्यावर परिस्थितीचा आढावा घेऊन शाळा महाविद्यालयाबाबत निर्णय घेतला जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.